कडक उन्हाळ्यात थंडगार लिंबू सरबत अगदी अमृततुल्य लागतं. पण जर घरी लिंब नसतील किंवा लिंब पिळत बसायला वेळ नसेल तर मग काय करावं बरं? तर या आज आपण केमिकल फ्री असे लिंबू सरबतचे प्रीमिक्स बनवूया. यापासून बनवलेले सरबत अगदी ताज्या लिंबू सरबत सारखंच लागतं. तुम्हाला कळणारही नाही की हे आधीपासून बनवून ठेवलेले आहे आणि अतिशय सोयीस्कर आहे. तर मी इथे मोठ्या आकाराची 4 लिंब घेतली आहेत. ही जरी हिरवी दिसली तरीही तयार आहेत. याला इथे लाईम म्हणतात आणि भरपूर रसाळ असतात. लिंबाच्या सालांमध्ये अतिशय सुंदर सुगंध असतो आणि शिवाय त्याच्यामध्ये लेमन ऑइल पण असते जे कॅन्सर पासून आपला बचाव करतं. तर आपण बाहेरच्या हिरवा भाग अलगद हाताने किसून घेऊया. फक्त लक्षात ठेवायचं पांढरा भाग नाही घेतला गेला पाहिजे कारण तो कडू असतो. नुसता हिरवा किंवा तुम्ही जर पिवळं लिंबू घेतलं असेल तर पिवळा भाग अलगद हाताने किसून घ्यायचा. मी जे इथे टूल वापरलाय याला झेस्टर म्हणतात किंवा मायक्रोप्लेन पण म्हणतात. ते नसेल तर तुम्ही साधं सोलाण्याने पण किंवा सुरीने काढू शकता. लिंबाच्या सालीचा बाहेरचा भाग कडक वाळवून बाटलीत भरून ठेवला तर नंतर आपल्याला लेमन केक मध्ये पण वापरता येतो किंवा लिंबू राईस मध्ये पण खूप छान लागतं. तर आता आपण लिंबाचा रस पिळून घेऊया. ही आकारात मोठी असल्यामुळे मी हे ज्यूस काढायचं यंत्र वापरते आहे. तर आता ज्यूस काढून झालाय. आपण याला मापून घेऊया. आपल्याला लिंबूच्या रसाच्या तिप्पट साखर आपण घालणार आहोत. तर तुम्हाला खूप गोड आवडत असेल तर चौपट साखर घातली तरी चालेल. तर 4 लिंबांचा 1 कप रस तयार झाला आहे. तर मी याच्यात 3 कप साखर घालते आहे. आता हे सगळं आपल्याला एकत्र कालवून चांगलं 2-3 मिनटं कालवून घ्यायचं आहे आणि याला आत उन्हात नाही, घरात पंख्याच्या खाली आपल्याला वाळत ठेवायचं आहे. जर उन्हात ठेवलं तर साखरेचा पाक तयार होतो आणि रंगही बदलतो आणि मग तो फ्रेश लिंबाच्या सरबतसारखं लागत नाही. याला वाळायला 3 ते 4 दिवस लागतील. पंख्याखाली ठेवलं तर चांगलं खुटखुटीत वाळतं. आजचा दुसरा दिवस आहे आणि किंचित घट्टसर झालं आहे. काल मी येता जाता 2-3दा याला हलवलं पण होतं. परत एकदा नीटपणे ढवळून घेऊया. कडेला जी साखर चिकटली आहे ती खरडून आणि चांगले मिक्स करायचे. अजून कमीत कमी 3 दिवस तरी लागतील वाळायला. तर दररोज हे आपल्याला असेच हलवायचे आहे. तर आजचा 5वा दिवस आहे आणि आता हे चांगलं वाळलं आहे. तर मिक्सीत हे आता आपण बारीक करून घेऊया. चांगलं कडक वाळलं की बारीक करायला सोपे जातं आणि चांगली पावडर पण बारीक होते. जर ओलसर असेल तर परत मग थोडा दिवस ठेवावं लागेल. पंख्याखाली ठेवलं तर चांगलं वाळतं. तर वाटल्यावर हे आता असं दिसतंय आणि मी याच्यात अर्धा चमचा मीठ पण घातलं होतं. आमच्याकडे अजूनही उकाडा नाही आहे त्याच्यामुळे हे खूप कडकडीत वाळलं नाही आहे. तर आता याची कॉकटेल कसं बनवायचं मी तुम्हाला दाखवते. आता काय एखादा पसरत वाटीमध्ये थोडंसं मीठ आणि लाल मिरची म्हणजे काश्मीरी चिली पावडर हे अशी गोळा करून घ्यायची आणि छान शोभिवंत ग्लासला लिंबाने असं घासून आणि मग त्याच्यात बुडवायचं. म्हणजे त्याची रिम जी आहे ना म्हणजे टोक वरचा भाग जो असतो ग्लासचा त्याला असं छान रंगाचा थर येतो. आता या प्रीमिक्स पासून आपण मस्तपैकी शरबत बनवूया. 2 मोठे चमचे भर प्रीमिक्स आणि 2 ग्लास पाणी हे चांगले ढवळून घ्यायचे. साखर विरघळेपर्यंत चांगलं ढवळून घ्यायचं. आता एका ग्लासामध्ये बर्फाचे क्यूब घालून त्याच्यावर हे आपण शरबत ओतूया. मस्तपैकी थंडगार शरबत आपलं तयार होईल. आहे की नाही सोपं करायला अगदी. आणि अशा मस्त शोभिवंत ग्लासामध्ये साखर मीठ आणि मिरचीची पावडर किंवा काळं मीठ वगैरे लावून असं दिलं ना की मुलांना आणि मोठ्यांना प्यायला मस्त गंमत वाटते. दिसायला पण काहीतरी वेगळं दिसतं. काही प्रश्न असतील तर कॉमेंटमध्ये जरूर कळवा. तर लवकरच भेटूया एका नवीन रेसिपी सोबत.